स्किन केअर रुटीनमध्ये हळद नक्कीच यूज करत असाल ना? करत असाल तर उत्तम आहे, आणि नसाल करत तर आम्ही याआधी काही व्हिडिओज केले आहेत हळद रिलेटेड. त्याचबरोबर हळद चेहऱ्यावर कशी वापरायची, सो ते व्हिडिओ तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन पाहू शकता आणि ट्राय करू शकता. सो येऊयात आजच्या मुद्द्यावर. हळद आरोग्यासोबतच त्वचेसाठीही खूप फायदेशीर आहे, हे मला काही वेगळं तुम्हाला सांगायची गरज नाहीच आहे. हळदीमुळे त्वचेवरील मुरुम, डाग कमी होतात, त्वचा चमकदार बनते. हळदीचा वापर क्लिन्झर म्हणूनही केला जातो. हळदीमुळे त्वचेच्या अनेक समस्या दूर होतात. हळद चेहऱ्यावर लावल्याने कोणते फायदे होतात तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. नंबर 1, जळजळ कमी होते. हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, यामुळे चेहऱ्यावरील सूज आणि जळजळ ही लवकर कमी होते. यासाठी स्किनवर हळदीचे फेस पॅक नक्कीच वापरायला हवेत. नंबर 2, मुरुमांपासून लवकर सुटका होते. हळदीचा वापर त्वचेवरील मुरुम, पिंपल्स दूर करण्यासाठी केला जातो. यामध्ये असलेले जे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल घटक आहेत ना, ते मुरुमांपासून लवकर सुटका मिळवून देत असतात. नंबर 3, फाईन लाईन्सपासून सुटका मिळते. बहुतेक लोक फाईन लाईन्सच्या समस्येने त्रस्त असतात, ज्याला आपण व्रिंकल्स, सुरकुत्या असं म्हणतो. अशा परिस्थितीत हळद वापरणं फायदेशीर ठरू शकतं. त्वचेचा टोन यामुळे देखील सुधारला जाऊ शकतो. नंबर 4, त्वचेचा टोन सुधारतो. हळद त्वचेचा टोन सुधारण्यासाठी देखील ओळखली जाते. यामुळे त्वचेवरील डाग हे लवकर कमी होतात, दूर होतात. वीकली 2 वेळा तरी तुम्ही हळद टाकून एखादा फेस पॅक नक्कीच यूज करायला हवे. नंबर 5, त्वचा चमकदार बनते. हळदीचा वापर त्वचेला चमकदार बनवण्यासाठी देखील केला जाऊ शकतो. जर तुमची त्वचा निस्तेज आणि निर्जीव असेल तर तुम्ही हळद, मध, ॲलोवेरा जेल, बेसन, गुलाब पाणी इत्यादी गोष्टी यूज करून फेस पॅक बनवून तो स्किनवर यूज करायचा आहे. याने खूप फायदा होतो. हळदीचे खूप सारे फेस पॅक बनवता येतात, तर त्याचे व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील ना, तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला तुम्ही नक्की व्हिजिट करा, नक्की लाईक करा, आणि सोबतच लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, आणि तिथे तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकताय. या व्यतिरिक्त लोकमत सखीचं व्हॉट्सॲप नंबरसुद्धा आम्ही स्क्रीनवर देतोय, तर तिथे सुद्धा तुमचे काही क्वेरीज असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल, काही विषय सुचवायचे असतील, काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही तिथे करू शकताय. अशा पद्धतीने आजचा विषय कम्स टू एन एंड. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. अजून आम्हाला विषय सुचवा ज्याच्यावरती आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकतोय आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करू शकतोय. या व्हिडिओमध्ये इतकंच. पाहत राहा लोकमत सखी.